आणि महत्त्वाची बातमी, भंडारा जिल्ह्यातील बपेरा पुलावर 3 ते 4 फुटांपर्यंत पाणी साचले आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशला जोडणारा महामार्ग वाहतुकीसाठी आता बंद आहे. मध्य प्रदेश आणि गोसीखुर्द धरणाच्या पाणलोट क्षेत्रात दमदार पाऊस झाला आहे आणि त्याचाच परिणाम रस्त्यावर सध्या पाणी साचलेलं पाहायला मिळत आहे. मागील 48 तासापासून मोठ्या प्रमाणात भंडारा जिल्ह्यासह मध्य प्रदेशातही मोठ्या प्रमाणात पाऊस होत आहे आणि त्यामुळे म्हणून मोठ्या प्रमाणात पुलं ओसंडून वाहताना दिसून येतात. आपण सध्या मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या सीमेवरती भागात उभे आहोत. बघू शकतो आपण बपेरा गावाजवळील पुलावर जे आहे मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे आणि जवळपास 4 फुटाहून अधिक पाणी इथं वाहताना दिसून येत आहे. बघू शकतो आपण संपर्क जो आहे मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या पूर्णपणे तुटलेला पाहायला मिळत आहे. संजय सरोवराचे पाणी सोडण्यामुळे इथं येथील पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे आणि त्यामुळे म्हणून आता याचा फटका जो आहे परिसरातील नागरिकांना होताना दिसून येतोय. रुपेश सपाटे, किरण मराठी.